आज एक माझ्याकडे रुग्ण आला होता. रुग्णाच्या तक्रारी काय होता? त्वचेवर दाबलं, कुठल्याही त्वचेवर दाबलं तर ढेकर येतात असं सांगत होता. तर याच्यामध्ये काय होतं, आयुर्वेदामध्ये उदावर्त नावाचा एक प्रकार सांगितला आहे. ज्यावेळेस वायूची गती विरुद्ध होऊन त्वचेच्या ठिकाणी, अशा कंडिशनमध्ये आपण घरच्या घरी काय करायला पाहिजे? तर घरच्या घरीमध्ये लसूण नावाचा प्रकार तुम्हाला माहीत असेल. तर आपल्या स्वयंपाकघरातील असलेला हा जो लसूण आहे, तर वापरायचा कसा? 1 लसणाची पाकळी 2 कप दुधामध्ये टाकून घ्यायची. त्याला उकळून 1 कप करायचं आणि गाळून घ्यायचं आणि संध्याकाळी झोपताना त्याला पिऊन घ्यायचं. तर याने काय होईल, तुमच्या मला वाटे वायूचं अनुलंबन व्हायला लागेल आणि ढेकराचं प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागेल. तर हा एक आयुर्वेदिक सुंदर उपाय आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करा.